राधानगरीची जंगल सफारी इतकी सुंदर असेल इमॅजिन नव्हतं केलं. आम्ही राधानगरी मध्ये आहोत आणि इथे एक स्टॉप घेतला आहे. सकाळी सकाळी कोल्हापूर मधून निघालो होतो, अतिशय सिनिक ड्राईव्ह होता हा. तर सध्या आम्ही आहोत राधानगरी मध्ये. इथे आम्ही एक स्टॉप घेतला आहे, हॉटेल लक्षवेधी. एकदम कॅमोफ्लॉज करून बसला आहे आणि त्याच्या अंगावरती मुंग्या चढत आहेत आणि तो असं मटकावतोय. पोहे आले आहेत. राधानगरी आहे ना हे, राधानगरी मधले पोहे. इतका सुंदर गवती चहा आहे. वा वा वा. प्रियाला फार कमी ठिकाणी चहा आवडतो, या ठिकाणी तिला आवडला आहे. हे आहे राधानगरी वाईल्ड लाईफ सँक्चुरीचं मेन एंट्रन्स. इथेच एन्क्वायरी करतो, याचं बुकिंग कसं होतं? बुकिंग नाही सर, डायरेक्ट गाडी मिळते. डायरेक्ट गाडी मिळेल का? मग उद्या सकाळी बुकिंग तेवढं, उद्या सकाळी 6 आला तर गाडी अवेलेबल असते. जेवढं लवकर होईल तेवढं. कसं असतं सर, सकाळी लवकर गेला दिसण्याचे चान्स भरपूर असतात. पायसन आणि काय काय दिसू शकतं? जास्तीत जास्त पायसन. जेवढं तुम्ही लेट होणार तेवढे मग दिसण्याचे चान्स खूप कमी होतात. आणि जिप्सीचं कसं असतं इथे, बुक करायला लागते जिप्सी? ते आमच्याकडूनच मिळणार तुम्हाला. 1800 रुपये ते जिप्सीचं भाडं असतं. म्हणजे थेट गेटवरती आलं तर डायरेक्ट करंट बुकिंग टाईप आहे. 50 रुपये तिकीट असतं. अच्छा. आणि हे 100 रुपये कसं दाखवत? एक्स्ट्रा व्यक्ती जर 1-7 वर एक्स्ट्रा जातात ना, 7-8 वर, त्याचे एक्स्ट्रा 100-100 गाडीमध्ये घेतात. मी जर उदाहरणार्थ समजा 10 झाले, लहान मोठे मिळून, सगळे मोठे नाही, लहान मोठे मिळून 10 झाले तर मग 2000 भाडं बसते. 18. ओके. मग एका जिप्सी मध्ये किती लोक बसतात? जास्तीत जास्त 7 बसतात. 7. सफारीचं टायमिंग किती आहे, किती वेळ चालते सफारी? 7-8 मध्ये तुम्हाला तिकीट मिळते. त्यामध्ये एक म्हणजे 6 गेलं तर तिथून पुढे 3 असते तुम्हाला सफारी. 3 चालेल सफारी? म्हणजे 6 सुरू झाली की मग 9 9:30. वेलकम टू राधानगरी. मी सध्या वाईल्ड व्ह्यू या रिसॉर्टमध्ये आहे. वाईल्ड व्ह्यू रिसॉर्ट हे आपल्या नावाप्रमाणेच एक सुंदर वाईल्ड व्ह्यू प्रदान करत आहे. तुम्ही माझ्या बॅकग्राऊंडमध्ये बघू शकता, एक सुंदर लेक दिसत आहे आणि सर्वत्र माजलेली हिरवळ. ही मे महिन्यामध्ये असलेली हिरवळ आपल्याला हे नक्कीच सांगते की जर पावसाळ्यामध्ये आपण इथे आलो तर किती हिरवळ पाहायला मिळेल. Hey Siri, how does a bison look like? How does it look like? जर मे महिन्यामध्ये एवढी हिरवळ असेल तर विचार कर पावसाळ्यामध्ये कसं वाटत असेल. सोसाट्याचा वारा सुरू आहे आणि तुम्ही पाहू शकता जी डोंगर दिसतात हॉरायझनवरती इथे, ते आहे दाजीपूरची डोंगर. खूपच बहरलेली आहेत मेच्या महिन्यामध्ये, इतकी घनदाट झाडी आहे तिथे. त्याच ठिकाणाहून उद्या आमची सफारी सुरू होणार आहे. 6 नंतर सफारी सुरू होते याची माहिती आम्ही आजच घेतलेली आणि आम्ही लवकरात लवकर उद्या जायचा प्रयत्न करणार आहे. जवळजवळ 5:30 आम्ही इथून निघणार आहोत आणि फोरग्राऊंडमध्ये तुम्ही बघू शकता डॅमचं पाणीसुद्धा आहे. अजून तरी पाणी आहे मेच्या महिन्यामध्ये, पावसाळ्यात आता सुरूच होणार आहे. मटर पनीर आहे. मटर पनीर आहे आणि हे मसूर डाळ, खीर, शिरखुर्मा, खीर आणि पापड. साधं जेवण आहे आणि चपाती आहे. मटर पनीर देऊ थोडासा. रिसॉर्टच्या 5 टेंट्स आहेत, 3 छोट्या टेंट्स आहेत ज्याच्यामध्ये 2-3 जण राहू शकतात. आणि या ज्या 2 टेंट्स आहेत त्या 2 टेंट्समध्ये तुम्ही जवळजवळ 5-6 लोक पण राहू शकतात. हा आम्हाला मिळालेला टेंट आहे. या ठिकाणी एक चेंजिंग रूम आहे, ड्रेसिंग टेबल आणि चेंजिंग रूम. या ठिकाणी वॉशरूम आहे. लंच में क्या है आज? आज आहे पनीरची भाजी, वांग मसाला आणि राधानगरीची स्पेशालिटी दूध आमटी. म्हणजे पूर्णतः दुधातच बनवतात. अरे वा, मी हा पहिल्यांदाच पदार्थ बघतोय.
हा काजवा आहे, हा चमकतोय सध्या, आता नाही चमकत आहे पण इथे बसलाय बघ। हा एक सुंदर काजवा आहे, जंगलामध्ये असे अनेक काजवे सध्या चमकत आहेत। बाप रे, याच्यामध्ये लाईट आहे बेटा, पण कसं चमकत ते सांगा ना। तम त्याला विचारतो मी, तू कसं चमकतो बाळा, सकाळचे 5 वाजले आहेत, आम्ही आता सफारीसाठी निघालेलो आहोत। वन टू थ्री फोर फाय सिक्स सेवन, सेवन प्लस वन अशी कॅपॅसिटी आहे जिप्सीची। ही आपली जिप्सी आहे, ॲक्च्युली मला हे कम्फर्टेबल वाटतं कारण फ्रंट फेसिंग आहे दोन्हीसुद्धा, आणि ती जराशी समोरासमोर होती फेसिंग, त्याच्यामुळे ती जरा अनकम्फर्टेबल वाटते। ही जास्त कम्फर्टेबल वाटते ना बेटा, कारण हे सगळं फ्रंट फेसिंग आहे याचं। तुम्ही इकडे बसाल? हो मी इकडे बसतो। दीदी तू पुढे बस, तुम्ही इकडेच असणार आहात का ड्राईव्ह करणार? या साईडला फक्त मोठे बस। 3.5 तास ना? ओके, किती किलोमीटरची सफारी आहे पूर्ण? टोटल 42 किलोमीटर आहे अप डाऊन करून। 42 किलोमीटर म्हणजे बरीच मोठी सफारी आपली, आणि जास्तीत जास्त आम्हाला बायसन दिसू शकतो, राईट? बायसन आणि बरंच काही आहे ना, सांबर सांबर जास्त करून केली गावा दिसतो। इथे काय स्टॉप केलं? तिकीट आहे, इथे एंट्री होते। अच्छा, इथे आम्हाला तिकीट द्यावं लागलं, इथे एंट्री होणार आहे आमची, आणि मग इथून पुढे मेन कोर एरियामध्ये जिप्सी जाणार आहेत। आता इकडून जंगल सुरू होणार आहे, आणि आता आमची जिप्सी आत जायला सज्ज झालेली आहे। आमच्यासोबत एकच जिप्सी आहे इथे, ती जिप्सी अगोदर गेली, त्यांच्या मागोमाग आता आमची जिप्सी पण चालली आहे। बायसन आल्यानंतरच घेणार आहेस वाटतं फोटो। पहिला बायसन दिसला आहे, गेला। हा पहिल्यासारखा दिसतो पण बायसन आहे तो, बहुतेक वेटून झाडीमध्ये आतमध्ये गेला। हा याच ठिकाणी होता तो, त्या ठिकाणीच गेला तो, ते काय ते सगळे झाडे हलवतोय तो। हा थोडा शाय प्राणी वाटला, आतमध्ये लगेच शिरून गेला। काय म्हणतात जी वनस्पती आहे ना, हा हा, त्याला कार्वी वनस्पती बोलतात, कार्वी। अच्छा, ते त्याचं खाद्य आहे म्हणायचं। अच्छा, तो वनस्पती खाते येते।
बाईक स्टार्ट. ॲटमॉस्फिअर खूप फॉगी झालेलं आहे, सगळीकडे धुकं पसरलं आहे आणि सार्थकला पण थंडी वाजू लागली आहे. थंडी वाजते का सार्थक? अमेझिंग ॲटमॉस्फिअर, एकदम अनुकूल परिस्थिती आहे, हवामान खूप छान झालेलं आहे. मला वाटतं फक्त 5 सेकंद दिसलं आपल्याला बायसन पहिला. किती सेकंद बघायला मिळाला असेल बायसन पहिला? 10 सेकंद बघायला भेटला असेल. अजून एकदा भेटला तर बघा बरं होईल. छोटासा ब्रेक मिळालेला आहे आता. खाली इथे एक पाण्याचा तळ आहे. कशी वाटली स्पॉटिंग बायसनची? मस्त होती ना. तुला काय झालं असं करायला? क्षमा, तू मिस केलास शॉट. मी कॅप्चर केला पण बायसनचा. ॲटलिस्ट द बेस्ट वी कॅन एक्सपेक्ट इन दिस सफारी. वी हॅव गॉट इट नो. सरळ पाण्याजवळ जाऊन येऊ आता. वॉच टॉवर वरून जो व्ह्यू होता तो अतिशय मनमोहक होता आणि आता आम्ही इकडे चाललो आहोत पाण्याकडे. पाण्याच्या इथे काही लोक गेलेले आहेत. ॲक्सेस आहे तिकडे जाण्याचा. बायसन्स म्हणे खूप सारे आहेत पण आम्हाला एकच बायसन भेटला आहे आतापर्यंत. होपफुली आता सेकंड हाफमध्ये आणखीन एक स्पॉटिंग हो. वाव, इतकं सुंदर तर जिम कॉर्बेट किंवा कुठलंही सफारी आत्तापर्यंत आपल्याला नाही भेटलं. ऍक्च्युली वातावरणाने आपल्याला साथ दिली आहे आज ना. सकाळी आलो ना पण त्याच्यामुळे छान आपल्याला भेटलं आणि ऊन अजिबात नाही, थंडी आहे उलट, खूप थंडी. आपला डिसिजन जो होता सकाळी येण्याचा तो अतिशय उत्तम होता. ओ माय गॉड, किती शहारे आलेत. भरपूर थंडी आहे. बाय द वे मे महिना चालू आहे. तुझे नाही होणार असे. राधानगरीची ही जंगल सफारी इतकी सुंदर असेल हे इमॅजिन नव्हतं केलं. परफेक्ट टायमिंग आहे आणि परफेक्ट क्लायमेट आहे. बायसनला स्पॉट करणं हे या सफारीचं यश मानलं जातं आणि आम्हाला तर यश सकाळीच लाभलं आहे. बऱ्याचदा असं होतं की तुम्ही सफारी करता पण एकही स्पॉटिंग होत नाही. शेवटी तुमचा नशीब सुद्धा आहे त्याच्यामध्ये. काय काय दिसलं तुम्हाला? पिजन दिसला. आम्ही बायसन बघितला. आजचा दिवस चांगला होता. सक्सेसफुल झालं. म्हातारा झाला थोडासा. त्याला म्हणतात काय? माकडलिंबू. माकडलिंबू माकडाने घेतलं? नाही, माकड घेत नाही.
हा सेकंड हॉल्ट आहे कोकण दर्शन पॉइंट। आता कोकणाचं दर्शन तर होऊ शकत नाही कारण धुकच धुक दिसतंय। हो अजिबात दिसत नाही काय। आता बाहेर असं वातावरण नसेल ना, फक्त जंगलामध्येच आहे ना। हॅलो, हा इथेच बसतो आणि म्हणजे इथून पडू शकतोस। सगळं धुकच धुक आहे, काही कोकण दिसणार नाही। धुक नसतं ना, आता सगळं कोकण इथून दिसलं असतं आपल्या। डॅमचं पाणी दिसतंय ना इथून। कसा शॉट घेतला मुंगूस चा तू? काय तू मुंगूस? हा तू बोलला म्हणून कळलं मुंगूस आहे। खूप ब्लरी शॉट घेतलास। वरती गेल्याशिवाय चांगला व्ह्यू मिळणारच नाही आपल्याला। चलो सार्थक, वरती काय अमेझिंग व्ह्यू आहे। वाव वाव वाव, वर्थ द क्लाइम। वरती आलं पाहिजे सगळ्यांनी। अमेझिंग व्ह्यू, अमेझिंग, मस्तच। ओ माय गॉड, ओ माय गॉड, दुनिया में कहीं स्वर्ग है तो यही है, यही है, यही है। राधा नगरीचा शेवटचा पॉइंट आहे। इथून राधा नगरीचा जो डॅमचा बॅक वॉटर्स आहे ते क्लिअरली दिसतं। वॉच टॉवरच्या वरती पोहोचलेलो आहे आणि हा आहे अमेझिंग व्ह्यू। स्टार्टिंग टू एंड सगळा दिसतो इथे। हा वेगळा व्ह्यू आहे आणि स्टार्टिंग टू एंड सगळा बॅक वॉटर्स दिसत आहे। राधानगरीची आमची ही सफारी तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की कळवा। व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका।